नमस्कार, गोमंतक टीव्हीचेर येवकार. वातावरण सध्या बरें थंड आसा आनी त्याच बरोबर ZP इलेक्शन जे आसा ते शांतीपूर्वक जालेले आसा. आता सध्या आमी गोमंतक स्टुडियोच्यान तुमच्या कडेन भासाभास करता. जर साधारण टक्केवारी जर पळयत ZP इलेक्शनाची जाल्यार समाधानकारक आसा. म्हणजे 4 मेरेन जो आमी रिजल्ट पळयलो तो 63.59% लागिल्लो. त्या उपरांत नॉर्थ गोवात उत्तरेत 65.34% आनी दक्षिण गोंयांत 61.78% असो हो रिजल्ट आमकां 4 मेरेन पळोवपाक मेळ्ळो. सर्वाधिक जी टक्केवारी आमकां पळोवपाक मेळ्ळी ZP इलेक्शनात ती म्हटल्यार मुखेलमंत्री दोतोर प्रमोद सावंत तशेंच आरोग्य मंत्री विश्वजीत राणे वाळपय 70 केरी सगळ्यांत चड मतदान टक्केवारी पळोवपाक मेळ्ळा. आनी दुसरी म्हटल्यार सगळ्यांत कमी जर पळयत जाल्यार 4 मेरेनच्या रिजल्टाचेर जर आमी उलयता जाल्यार कुठ्ठायत सगळ्यांत कमी जालेली आसा. कशा तरेन हे सगळे ZP इलेक्शनाचे आमी माहोल पळयले आतां मेरेन, तर आमच्या बरोबर गोमंतक टीव्हीच्या स्टुडियोन आमच्या बरोबर आसात सिद्धार्थ कांबळी जे करस्पॉन्डन्स रिपोर्टर आसा आनी त्याच बरोबर आमचे गोमंतकाचे एसिस्टंट न्यूज एडिटर गौरेश गांवकरूय आसा. त्यांच्या बरोबर आमी भासाभास करतले आनी हो सगळो नियाळ जाणून घेतले. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे स्टुडिओमध्ये. आतापर्यंत जे आम्ही बघितली टक्केवारी म्हणजे आता 5ची यायची आहे, तर कसं काय म्हणजे गौरेश बघ, याच्या अगोदर 2020मध्ये जिल्हा पंचायतीच्या साधारण 48 मतदारसंघासाठी निवडणूक झालेली होती. त्यावेळेला सांकवाळ आणि नावेली हे 2 मतदारसंघ तिथं बिनविरोध निवडणूक झालेली होती. त्यामुळं एकूण 50 पैकी 48 मतदारसंघात ती निवडणूक झालेली होती. त्यावेळेला 2020मध्ये जवळपास 3,85,222 पुरुष आणि 4,06,592 महिला असं मिळून 7,91,814 जणांनी मतदान केलेलं होतं. त्यावेळची पूर्ण दिवसाची टक्केवारी जी होती त्यावेळीची ती 56.86% इतकी होती. यावेळचा जर विचार केला तर सकाळी 8 वाजल्यापासून ते 4 वाजेपर्यंतचा जो काही वेळ आहे त्या काळात जवळपास गोव्यात 63.59% इतकं मतदान झालेलं आहे. आणि 4 नंतरचा जो 1 तासाचा वेळ आहे 5 वाजेपर्यंतचा, साधारण मतदार हे संध्याकाळच्या वेळेला अधिकाधिक मतदार बाहेर पडत असतात, उत्स्फूर्तपणे येत असतात आणि मतदान करत असतात. त्यामुळं त्या 1 तासात ती टक्केवारी साधारण 70%च्या बाहेर असं कुठंतरी हे मतदान जाईल असं मला वाटतं. गौरेश गांवकर, तुका कितें दिसता? सो आतां आमकां जी लेटेस्ट अपडेट येयल्या ती अशी आसा की 70 मालांतले जे मतदारसंघ आसात तेजे फायनल अपडेट येयल्ली आसा ती पळोवपाक आश्चर्यजनक म्हणू शकता आमी. कित्याक ZP इलेक्शनाक 80 क्रॉस करप हे खूप अशें आश्चर्यजनक आसूं शकता. ते बी 70 मालान. आतां रिजल्ट कितें आसा तो ऑलमोस्ट डिक्लेअर जाल्लोच आसा असो, कित्याक फक्त आतां रिजल्टाच्या दिसाक रावपाची गरज ना. कोण जिखतलो कितें तें सगळ्यांक खबर आसा. पूण तितून भितर आतां पळोवपाक गेल्यार नगरगांव 86.71% फायनल 5 वाजेपर्यंत जी वोटींग जाल्या ती 86.71%. तशीच केरी जो मतदारसंघ आसा त्या केरी मतदारसंघात 87.99% जाल्ली आसा. आनीक होंडा मतदारसंघात 85.50 जाल्ले आसा. सो 70 मालांतले हे जे मतदारसंघ पळयले जाल्यार हांगा खंय तरी अबाव 80 ही जी वोट शेअर जो असो तो जाल्लो आसा. आनीक सालसेतान समज आमी पळयले जाल्यार 4 सुद्दां समज आमी सालसेतान पळयले जाल्यार खुबशे अशे मतदारसंघ आसात जंय खूब कमी वोटींग जाल्लें आसा. सगळ्यांत कमी वोटींग सालसेतान 1-2 मतदारसंघ आसात तितून जाल्ले आसा ती आमकां दिश्टी पडटा. साश्टीत कमी झालंय म्हणतात आणि साश्टीत जो कसा आक्रमक एक बघतो मतदारसंघ साश्टी, तर तिथे कसा प्रभाव होऊ शकतो? म्हणजे जे आता म्हटलं भाजप विरोधी आपल्याला तिथे पाहायला मिळतात, तर तिथे काय संभावना होऊ शकते पक्षासाठी? आता एकंदरीत यावेळच्या निवडणुकीत साधारण 226 उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यामध्ये भाजपनं दिलेले होते 40 उमेदवार. मगो जी भाजपसोबत सत्तेत होती मगोचे 3 उमेदवार होते. काँग्रेसने 36 उमेदवार दिलेले होते. गोवा फॉरवर्डचे 9 होते. RGP अगोदर सुरुवातीला सगळ्यांना वाटत होतं गेल्या काही दिवसात की RGP काँग्रेस गोवा फॉरवर्डच्या युतीमध्ये जाईल. काँग्रेस, गोवा फॉरवर्ड आणि RGP असे 3 पक्ष एकत्र येऊन लढतील. पण RGPनं शेवटच्या टप्प्यात माघार घेतली. RGPनं 30 जागा लढवलेल्या होत्या. आप
गेल्या विधानसभा निवडणुकीत ज्या आपण एक आपलं अस्तित्व सिद्ध करण्याचा प्रयत्न केला त्याचं त्यांना फळही मिळालं. विधानसभेत त्यांचे 2 आमदार निवडून आले. त्याच्यानंतर आपण सुरुवातीपासूनच स्वतंत्र चूल मांडली. आपण 42 जागा निवडणुकीसाठी लढवलेल्या होत्या. अपक्ष एकूण 65 होते मैदानात. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा 1 उमेदवार रिंगणात होता. अशा पद्धतीने एक 226 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात ह्यावेळेला होते. त्यामुळे दक्षिण गोवा म्हणजे 66 मधला, कारण बीजेपीनं सुद्धा जे 7 जागा होत्या त्यांचे 43 होते, 40 होते, मगोचे 3 होते आणि ज्या 7 जागा बीजेपीने ज्या घेतलेल्या होत्या त्या त्यांनी सालसेत म्हणजे कारण गेल्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा आम्ही लोकांनी बघितलेलं आहे की 66तले जे काही मतदारसंघ आहेत जे ख्रिस्ती बहुल मतदारसंघ आहेत, भाजपला कायम असं वाटतं की त्यांचा आपल्याला योग्य पाठिंबा मिळत नाही किंवा ते आपल्या जवळ नाही आहेत. त्याचा परिणाम लोकसभा निवडणुकीत त्यांना मिळालेला होता. त्यामुळे भाजपनं सुरुवातीपासून म्हणजे 7 जागा ज्या सालसेतमधल्या आहेत तिथं अपक्ष उमेदवारांना पाठिंबा द्यायचा असा निर्णय घेतलेला होता. आता 4च्या आकडेवारीनुसार जर 63.59%, कारण दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की 2020मध्ये 2020च्या तुलनेत यावर्षी जवळजवळ 77 म्हणजे गेल्या 5 वर्षात 77,542 हे नवे मतदार ॲड झालेले होते. नव्या मतदारांनी मतदान केलेलं आहे. ओके. आणि ज्या वेळेला असं मतदान वाढतं 4 वाजेपर्यंत 63.59, पुढं अजून काहीतरी वाढेल, साधारण एक 70% जाईल. पण कायम म्हणजे 66 याच्या अगोदर सुद्धा ज्या उत्स्फूर्तपणे निवडणुकीत उतरत होती त्यातले 66 मधले जे काही मतदारसंघ आहेत, नावेली असेल, कुठ्ठाळी असेल, सगळ्यात कमी मतदान हे नावेली मतदारसंघात झालेलं होतं 4 वाजेपर्यंत. त्यामुळं कुठेतरी ख्रिस्ती मतदारांनी या निवडणुकीकडं थोडंफार पाठ फिरवली असं एक चित्र 66 दिसलं. आणि हितून हांव सांगपाक सोदतां, आरंबोल आणि मोर्जे मतदारसंघ जे आसात हे 4 जाय सर 65 अबाव म्हणल्यार मोर्जे मतदारसंघ जो आसा तो 65.32 जालो. मागीर तसोच आरांबोल मतदारसंघ आसा तो 72.36 जालो. हें पळोवपाक अशें दिसता की पेडणे वाठारांत सुद्दां खंय तरी वोटींग खूब जाल्या. आतां जेन्ना वोटींग चड जाता तेन्ना अशें म्हणप आसता की एंटी इनकमन्सी किंवा जो कोण एक्झिस्टींग आसा तेजे विरोधान वोटर्स भायर सरल्यात अशें म्हणप जाता. पूण आमी समज 70चे पळयलें जाल्यार थंय कसो कितें रिजल्ट जातलो तें खबरूच आसा. पूण हे जे बाकीचे जे कॉन्स्टिट्युएन्सी पळयल्यो, बाकीचे मतदारसंघ पळयले जंय 65 सुद्दां समज 4 क्रॉस जाता जाल्यार थंय खंय तरी विरोधी जे वोटर्स आसात ते भायर सरलेले आमकां भायर सरल्यात असो अंदाज मेळटा. आनीक हितून भितर फाटले समज आमी पळयलें, फाटले जे ZP इलेक्शन जाल्लें तेन्ना कोविडूय आशिल्लो म्हणूंक शकता आमी, आनी तेन्ना खूब कमी वोटींग जाल्ली. सो ती वोटींग समज ह्या इलेक्शनाची समज तुलना केली जाल्यार हें इलेक्शन जे आसा ते ह्या इलेक्शनाक वोटींग खूब बरी जाल्ली आसा. आनीक अशें आमकां एक कडेन सरप्रायजूय मेळोंक शकता ज्या जाग्यार रुलींग पार्टी BJP आसा ती जिखतली अशी आशा धरलेली. थंय खंय तरी विरोधक जे आसात विरोधकांचे कोणी जिखोन येवंक शकता. आनीक अशी आमकां खुबशी सरप्रायज मेळोंक शकता हे फावट. महिला आरक्षणाचो प्रभाव पडपाक शकता. हां, साधारण आता गौरीशला जोडून एक हे करेन मी की जिल्हा परिषद ही निवडणूक, आता त्या दिवशी अमित पाटकरांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष त्यांनी एक प्रेस घेतली. त्या प्रेसमध्ये त्यांनी सुद्धा एक दावा केलेला होता की जिल्हा परिषदेसारख्या जिल्हा पंचायतीसारख्या निवडणुकीत म्हणजे मुळात ही निवडणूक, कारण 2027 मध्ये राज्यात विधानसभा निवडणूक होणार, त्यामुळे ZP निवडणूक ही जवळपास सगळ्या पक्षांनी ती विधानसभा निवडणुकीची एक रंगीत तालीम आहे आणि स्वतःला चाचपून बघण्याचं किंवा आपलं अस्तित्व काय आहे. गेल्या म्हणजे विधानसभा निवडणूक झाल्यापासून जी काय एक 4 वर्ष झालेली आहेत या काळात आपण काय केलं हे सत्ताधाऱ्यांना बघायचं होतं. आपण काय करू शकतो पुढच्या 1.5 वर्षात हे विरोधकांना बघायचं आहे. त्यामुळं प्रत्येक पक्षानं जवळपास ही निवडणूक प्रतिष्ठेची बनवलेली होती. सुरुवातीला म्हणजे निवडणूक डिक्लेअर व्हायच्या अगोदर आप तर तुटूनच पडलेली होती, कारण दिल्लीची जी विरोधी पक्ष नेता म्हणून आहेत आतिशी, त्या आतिशींनी गोव्यात अनेक दिवसापासून ठाण मांडलेलं होतं. त्याच्यानंतर अरविंद केजरीवाल गोव्यात आले, त्यांनी ZPचा प्रचार केला. त्यानंतर भाजपनं मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंतांनाच डायरेक्ट रणांगणात उतरवलं. मुख्यमंत्री असतील, विश्वजित राणे असतील, अगदी तळागाळापर्यंत गेल्या काही दिवसात जर बघितलं तर मुख्यमंत्री असतील, विश्वजित राणे असतील किंवा भाजपचे प्रदेशाध्यक्ष दामू नाईक असेल, अक्षरशः त्यांनी पायाला भिंगरी बांधलेली होती. सगळ्या मतदारसंघात ते फिरत होते. म्हणजे अधिकाधिक मतदारांनी यावं, मतदान करावं आणि निवडणुकीत एक स्वतः आपण कुठल्या परिस्थितीत आहोत आता याचा एक अंदाज बांधता यावा या दृष्टीने या तिन्ही नेत्यांनी किंवा केजरीवाल, आतिशी असतील, काँग्रेसचे माणिकराव ठाकरे असतील, अंजली निंबाळकर असतील, या सगळ्यांनी अक्षरशः म्हणजे बऱ्यापैकी प्रचार केलेला होता. त्याचं कदाचित हे सगळ्या पक्षांना फळ असेल आणि जास्तीत जास्त मतदार मतदानासाठी आले असावेत.
बरोबर. म्हणजे जसं विधानसभा वेचणुकीला जसे राष्ट्रीय पुढारी केंद्रीय पुढारी येऊन प्रचाराला लागतात तसं ह्या झेडपीला आपण बघायला भेटलं. म्हणजे काँग्रेसचे माणिकराव ठाकरे आले, अरविंद केजरीवाल आले. पण आता आम्ही बघायला गेलो तर जे विरोधकांमध्ये एक काहीतरी नाराजी किंवा त्यांचे केस्ताव कॉफीसाव रंगले होते. सो ह्याचा फटका कुठे जाणवू शकतो का? आता एक आहे की साधारण समज असा असतो की निवडणुकांच्या मध्ये ज्या वेळेला मतदान वाढतं त्यावेळेला तो सत्ताधाऱ्यांना धोका असतो, अशा पद्धतीचा एक समज असतो. कारण सत्ताधाऱ्यांच्या कामावर ज्यावेळेला जनता खुश नसते त्यावेळेला अधिकाधिक जनता अधिकाधिक मतदार बाहेर येऊन त्या सत्ताधाऱ्यांचा राग, आपल्या मनातला द्वेष हे सगळं बाहेर काढतात आणि सत्ताधाऱ्यांच्या विरोधात मतदान करतात, असं एक चित्र असतं. ह्यावेळेला निवडणुकीच्या अगोदर म्हणजे विजय सरदेसाईंनी ती एक ठिणगी पेटवलेली होती की विरोधी पक्ष सगळे एकत्र झाले की मग भाजपला हरवणं सोपं आहे. त्या पद्धतीने त्यांनी सुरुवातीला प्रयत्न सुद्धा केलेले होते. काँग्रेसबरोबर काय त्यांची युती होतीच अगोदर, पण मनोज परब युतीबरोबर जातील असं कुणालाही वाटत नव्हतं. अशा परिस्थितीत विजय सरदेसाईने मनोज परबना सुरुवातीच्या काळात RGPला आणण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्यातली ती भांडणं, त्या भांडणाचं मग परिवर्तन झालं शेवटच्या टप्प्यात. कारण त्याच्या अगोदर एक आतिशीनं स्टेटमेंट केलेलं होतं की काँग्रेसचा एक निवडणुकींच्या काळात एक असा स्वभाव असतो काँग्रेस नेत्यांचा की जर त्यांना युती करायची असेल तर प्रादेशिक पक्षांना ते चर्चा करत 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 ते शेवटच्या स्टेपपर्यंत नेतात आणि शेवटच्या स्टेपला ती म्हणजे जर 50 जागा असतील तर जास्तीत जास्त जागा आपल्याकडे घेऊन विरोधी पक्षांना म्हणजे बाकीच्या पक्षांना कमीत कमी जागा कशा द्यायचा असा एक त्यांचा प्लॅन असतो. त्यामुळं काँग्रेसबरोबर युती करायला कोण सर्रास तयार होत नाही. त्याचं काहीसं प्रत्यंतर RGP असेल किंवा गोवा फॉरवर्ड त्यांची होतीच, पण काहीसं प्रत्यंतर झेडपी निवडणुकीत काँग्रेसचं दिसलं. पण एकंदरीत आता जर बघितलं आणि मतदानाची जर टक्केवारी बघितली तर अजूनही काय सांगता येत नाही. सगळा निकाल सगळा म्हणजे जे काय आहे मतदारांनी कुणाला कौल दिला आहे, त्यांनी काँग्रेस गोवा फॉरवर्डला स्वीकारलं, आपला स्वीकारलं की भाजपवरती समाधानी आहे, त्याचं सगळं उत्तर आपल्याला सोमवारी मिळणार. आणि गौरीश हांव हितून अशें सांगपाक सोदता, जेन्ना अलायन्स म्हटलो जशें सिद्धार्थ सरान सांगलें तशें विजय सरदेसायान खूब असो प्रयत्न केलो RG सारके पक्षाक हाडपाक, पूण खंय तरी तो यशस्वी जालो ना. पूण हें सगळें चित्र हो सगळो प्रचार सगळो पळयलो जाल्यार काँग्रेसीचे कॅन्डिडेट डिक्लेअर करप, मागीर युतीचे बद्दल सगळे जे डिक्लेरेशन जालें तें कितकें लेट जालें हे सगळे लोक जाणात. सो हितून खंय तरी ओपोजिशनान सुद्दां खंय तरी मिस्टेक केल्या आनीक विरोधक म्हणून जे तेणी रोल करपाक जाय आशिल्लो तो खंय तरी तेंचो सारको जावना असो दिसता. कित्याक खंय तरी पळोवपाक गेले जाल्यार ओपोजिशनान BJP सारके समज पार्टेक हरोवपाक जाय खंयचें इलेक्शन आसूं, BJP सारके स्टार्टींग सावन तयार आसता इलेक्शन म्हणपाक. कित्याक ते सदांच म्हणटा आमी लोक म्हणटात झेडपी सेमी फायनल म्हणून, पूण ते म्हणटात आमी सेमी फायनल बी कांय खेळना, आमी प्रत्येक इलेक्शन फायनल सारकें खेळटा. जाल्यार असले वेळार जेन्ना ओपोजिशन ज्यो पार्टी असतात त्या ओपोजिशन पार्ट्यांनी खंय तरी सारकी रणनिती करपाक जाय आशिल्ली आनी जी कामां लास्ट म्हयन्याक चलतालीं ती एटलिस्ट 3 म्हयने पयलीं तरी जावपाक जाय आशिल्ली अशें म्हाका दिसता. आनीक जी कामां नॉमिनेशन फायल करता, नॉमिनेशन फायलाचो लास्ट दीस आसा तरी तेंचे डिसायड जायना की एलायन्साक कोण कोण वयतलो आनी खंयचे खंयचे पक्ष आसतले ते कोणाची डिसायड जायनाशिल्ले. सो खंय तरी ओपोजिशन सुद्दां ह्या इलेक्शनाक देवपाक खंय तरी कमी पडला. आनीक समज हें सगळें जें कितें घडलां तेच समज क्लियरिटी लोकांक 3 म्हयने पयलीं सुद्दां मेळयली जाल्यार खंय तरी ओपोजिशनाक सायडी सुद्दां प्रचार करपाक वेवस्थीत जाता आशिल्लें. आनी तो जो प्रचार आसा जो भाजप सरकारा अगेन्स्ट प्रचार आसा, आतां तुमकां मातशी याद करून दिता, मुख्यमंत्री प्रमोद सावंत म्हाजेघराचेर ज्यो मिटिंगी घेतालो तो कितें फक्त म्हाजे घर त्या वेळार प्रमोट करिनाशिल्लो, तेन्ना इलेक्शन डिक्लेअर सुद्दां जावनाशिल्लें, पूण मुख्यमंत्री त्या वेळार थंय म्हाजेघराच्या नांवान झेडपीची तयारी करतालो. हें ओपोजिशनाक त्या वेळार कळपाक जाय आशिल्लें की बाबा आमी तितले सिरियस जावपाक जाय म्हणून. पूण तेन्ना पर्यंत तेंची अलायन्स सुद्दां सारकी ठरोनाशिल्ली, कोण खंय सीट लडटलो, कोण खंयची सीट कोणाक सोडटलो ती सुद्दां त्या वेळार सारकी ठरोनाशिल्ली. सो हें पळोवपाक खंय तरी अशें दिसता की ओपोजिशनाक समज आनी एक वेवस्थीत असो तेंचो टायम घेतलेलो आनीक वेवस्थीत हें सगळें जाल्लें जाल्यार खंय तरी ओपोजिशनाचो पलडो ह्या इलेक्शनाक भारी जाता आशिल्लो अशें हांव म्हणूंक सोदतां. गौरेशला जोडूनच थोडंसं सांगतो गौरेश, सत्ताधाऱ्यांच्या संदर्भात अनेक प्रश्न जे आता आहेत गेल्या 1.5 ते 2 वर्षात, कायदा सुव्यवस्था असतील किंवा बाकीचे विषय असतील, असे अनेक प्रश्न फक्त जे विरोधी पक्ष आहेत हे रामा कांकोणकरच्या प्रकरणात एकदा आपल्याला एकत्र दिसले, त्यांनी आंदोलनं घेऊन केली, मुख्यमंत्र्यांच्या घरासमोर त्यांनी ठाण मांडलेलं होतं.
त्या पद्धतीनं समाजातले किंवा गोव्यातले जे वास्तव प्रश्न आहेत, ज्या समस्या आहेत, त्या समस्यांच्याकडे विरोधी पक्ष म्हणून विरोधी पक्षाचे आमदार असतील, त्यांचे नेते असतील, त्या गांभीर्यानं अजूनही बघताना दिसत नाहीये. दुसरी महत्त्वाची गोष्ट, झेडपीचा म्हणजे सगळ्या पक्षांनी प्रचार सुरू केल्याच्या नंतर काँग्रेस कायम मागं राहिलं त्याच्यात. पण परवा अमित पाटकरनी बोलत असताना आपल्या प्रेसमध्ये एक संदर्भ सांगितला की झेडपीसाठी म्हणजे 15व्या वित्त आयोगानुसार झेडपी आणि पंचायतींना जवळजवळ केंद्रानं 368 कोटी काहीतरी मंजूर केलेले होते. त्यातले 153 कोटी म्हणजे युटिलायझेशन सर्टिफिकेट पंचायतींनी दिलेल्या नव्हत्या. त्याच्यामुळे 153 कोटी अजूनही केंद्राकडे अडकून बसलेले आहेत. त्याच्यामुळे अनेक प्रश्न, अनेक प्रकल्प राहिलेले आहेत. हे तुम्ही शेवटच्या स्टेपला प्रेसमध्ये पत्रकारांना सांगताय, शेवटच्या स्टेपला तुम्ही जनतेला सांगताय, पण हे प्रश्न गेल्या 2 ते 2.5 वर्षात तुम्हाला हे महत्त्वाचे प्रश्न का उचलता आले नाहीत? कारण ते जर 153 कोटी मिळाले असते तर अनेक कामं झाली असती. म्हणजे विरोधी पक्ष हा शेवटच्या स्टेपला जागा होतो की काय, असं एक चित्र या निवडणुकीत प्रचाराच्या दरम्यान असेल किंवा निवडणूक जवळ येईपर्यंत या काळात असेल, हे प्रकर्षानं सगळ्यांना दिसलं. पण विरोधी पक्षामध्ये आता काँग्रेसमध्ये बघितलं तर त्यांच्यामध्येच युद्ध अजून म्हणजे आतापर्यंत गिरीश चोडणकरवरती ती आता त्यांनी हे लावलं आहे काहीतरी नवीन, तो पण म्हणजे ह्याचा फटका बसू शकतो का याला कुठेतरी? काँग्रेसची अवस्था अजून सुद्धा म्हणजे ते सत्ताधाऱ्यांना नेमके घाबरलेले आहेत, त्यांच्या मनात नेमकं काय चाललेलं आहे ते निवडणुकीकडे. कारण एक प्रकर्षानं दिसलं की भाजपनंतर जर आपचा प्रचार बघितला किंवा आपनं सुरुवातीपासून आता आपला किती सीटा मिळतील, ते जिंकतील हारतील हा भाग वेगळा, पण सुरुवातीपासून त्यांनी ज्या पद्धतीनं ही निवडणूक गांभीर्यानं घेतली, आतिशीचं येणं, इथं तळ ठोकून बसणं, मधल्या काळात गणपती असेल, दिवाळी असेल, मतदारांच्या घरी जाऊन भेटी देणं, असे किंवा आपचे बाकीचे जे कार्यकर्ते होते, जे पदाधिकारी आहेत त्यांचा ज्या पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये त्यांनी वावर केला, लोकांच्यापर्यंत पोहोचले, घराघरापर्यंत पोहोचले, त्या पद्धतीनं म्हणजे लोकांची एक भावना होती की हे सगळं काम काँग्रेसनं करायला पाहिजे. कारण काँग्रेस राज्यातला विरोधी चॅनल्स पण गाठली त्या लोकांना. हा विरोधी पक्ष नेता मूळ म्हणजे प्रमुख विरोधी पक्ष गोव्यातला काँग्रेस असल्यामुळे हे काँग्रेसनं करायला पाहिजे अशी एक लोकांची इच्छा होती. पण काँग्रेसमध्ये अजूनही काही प्रमाणात वातावरण, आता अमित पाटकर युवा नेते आहेत, युवा चेहरा आहे, लोकांना कार्यकर्त्यांना जवळ आणायचा प्रयत्न त्यांच्याकडून चालू आहे, त्याबद्दल नाही. पण ज्या ताकदीनं काँग्रेसचे जे सिनियर, आता एक बघितलं तर आता 1.5 वर्ष राहिले विधानसभेला, ह्या 1.5 वर्षात काँग्रेस हाऊसमध्ये कधीही शुकशुकाट दिसणार नाही. कारण गेल्या अनेक वर्षापासून आम्ही बघतो ज्यावेळेला निवडणुका येतात त्या 4 ते 5 महिन्यात काँग्रेसचा एकही पदाधिकारी, एकही नेता ज्याला तिकीट पाहिजे असतं, रोज त्याच्या काँग्रेस भवनात फेऱ्या असतात, रोज. पण निवडणूक एकदा संपली की काँग्रेस भवनात अध्यक्ष सोडून जवळपास कोणच नसतो. ओके, अशी काँग्रेसची अवस्था आहे, ती कायम दिसून येते. त्यामुळे लोकांच्या मनात मग एक असं व्हायला लागलं की जे चाललंय तेच बरं आहे, यांना आणून काय करायचं, अशी पण एक लोकांची मानसिकता होऊ शकते किंवा बऱ्याच जणांची झालेली आहे. त्याचा फायदा बरोबर भाजपला मिळतोय प्रत्येक निवडणुकीत. सो हितून हांव अशें एड करतलो की जे झेडपीचो जो सगळो समज आमी प्रचार पळयलो जाल्यार एक सारकी तयारी करून जे पक्ष येयल्लो तो भाजपा, तेजे फाटोफाट जो पक्ष येयला व्यवस्थीत तयारी करून तो आम आदमी पार्टी म्हणटलो. आम आदमी पार्टी आतां कशी मतां पडटात, कितें जाता तें आम आदमीचे तेंचें भविश्य ठरयतलें. पूण ज्या पद्दतीन तेणी आपलें काम केलां, ह्या इलेक्शनाचे सारके दोळे मुखार धरून ज्या तरेन तेणी काम केलां, तेणी ऑलरेडी सांगलेलें की आमकां एलायन्सान वचपाक नाकात. आनी तेंचें मेन रिजन आशिल्लें की काँग्रेस जो पक्ष आसा तो सदांच लेट करता. सो सदांच लेट केल्ले कारणान समज एलायन्स सुद्दां केल्ली जाल्यार हे जे बाकीचे पक्ष आसात जशे अडथळून उरलेले तशे खंय तरी काँग्रेस तेंकाय दवरता हो तेंकां भंय आशिल्लो. म्हणून ते आपलो जो प्रचार आसा तो सेपरेट काडून पयलीं सावन ते वेवस्थीत काम केल्लें. आनी म्हाका तरी अशें दिसता की आम आदमी पार्टी जे आसा तेंचें जे ऑर्गनायझेशनल जे काम आसा, जे समज बीजेपीक टक्कर दिवपाचे सारकें ऑर्गनायझेशन कोणाचें एट प्रेझेंट गोंयान आसा जाल्यार तें आम आदमी पार्टीचें आसा. फक्त कितें तेंचे व्हॉलंटियर बेज मातशी तांकां वाडोवपाक जाय आनीक तेंचे जे खंय कितें कमी पडटा तेजेर तेणी काम करपाक जाय. पूण जी शिस्त म्हणटा ती आसा ती सद्याक ओपोजिशन पार्टी मदीं आम आदमी कडेन आसा. आनी गोवा फॉरवर्ड जो आसा तो सद्याक ग्रो जावपाक सोदता. पूण ते कशें कितें खंयचे मतदारसंघ टार्गेट करपाक जाय, खंयचे मतदारसंघान तेणी वचपाक जाय, हेचेर तांकां खंय तरी विचार सारको करपाक जाय. आनी थंय तेणी 27ची जी दिशा आसा ते 27ची दिशेन तेणी तशें वचपाक जाय.
तशें पळोवपाक गेल्यार ह्या वर्साची टक्केवारी पळयत जाल्यार खूब बऱ्या पैकी आनी समाधानकारक आसा. गांवगिऱ्या वाठारांत म्हणजे ग्रामीण भागातून आपल्याला जास्त मतदान झाल्याचं दिसतंय अकॉर्डिंग टू शहरी आतापर्यंत एक 4 वाजेपर्यंतची जी आकडेवारी आहे आणि वेगवेगळ्या भागामध्ये जे मतदान झालेलं आहे त्याच्यामध्ये मतदानाचा कल लोकांचा दिसून आला की ग्रामीण भागातलं म्हणजे साधारण एक 70-72% जाईल असा एक अंदाज आहे. म्हणजे काय का असे ना पण निदान मतदानासंदर्भात मग ती निवडणूक अधिकाऱ्यांनी जे काही जागृती केलेली असेल वेगवेगळ्या माध्यमातून राज्य निवडणूक आयोगानं काम केलेलं असेल त्याचं फळ असेल किंवा हे सगळे राजकीय नेते त्यात मुख्यमंत्री बाहेर पडणं ते रस्त्यावरती उतरणं प्रचारासाठी त्यामुळं वाढले असेल. पण एकंदरीत मतदानाला जो लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघितला तर भारताची लोकशाही अजून सक्षम आहे आणि ती राहील हा एक विश्वास सगळ्यांना जाणवला. कशा तरेने हे झेडपी इलेक्शन जालें म्हणजे शांततेत जालें काय लोकांची कितें कागाळी बीन आमकां ग्रावंडाचेर पळोवपाक मेळ्ळी. म्हणजे खुबशे मुद्दे आमी आयकताले म्हणजे नोटा संदर्भात त्याच बरोबर ते कोड जो असता ते तो नंबराचेर ते आमकां बॅलेट पेपरवरती निवडणूक असल्याच्या नंतर काही होतं पण ह्या निवडणुकीत म्हणजे साधारण 1.5 वर्ष विधानसभेला असल्यामुळे जे संवेदनशील मतदारसंघ आहेत त्याच्यावर जास्त लक्ष केंद्रित होतं. पण निवडणूक आयोग असेल किंवा पोलीस असतील त्याने अगोदर तिथं बंदोबस्त केलेला होता. त्यामुळं म्हणजे पाठीमागच्या काही निवडणुकांच्या मध्ये ज्या पद्धतीने एक वातावरण गंभीर किंवा काही संवेदनशील मतदारसंघांच्या मध्ये भांडणं असतील मारामाऱ्या असतील किंवा काय वेगळ्या गोष्टी असतील असं ह्या निवडणुकीत यावेळेला तरी आज दिवसभरात मतदानात तसं जाणवलेलं नाहीये. काही 1-2 घटना जर सोडल्यात तर आनीक हितून पळोवपाक गेलो जाल्यार जे इलेक्शनाचे जे सगळे प्रोसिजर जालो तेजेर आयज एक घटना घडली ती म्हणजे एक कोणी तरी एक कागाळ केली इलेक्शन कमिशनाक कागाळ केली की तांकां नोटाचो स्टॅम्प मारपाक खातीर नोटा ऑप्शन नाशिल्लो म्हणून सो बॅलेट पेपराचेर सो हेचेर सुद्दां बॅलेट पेपराचेर नोटा हो स्टॅम्प आमी केन्ना पळोवंकूच ना. पूण हेचेर सुद्दां जेन्ना अशें झेडपी सारकी इलेक्शन आसता तेन्ना खुबशे अशे लोकांक दिसता की बाबा आतां आमचे कडेन ऑप्शन ना हितूंतले कोण आसात ते आपल्याक आवडना जाल्यार तांकां सुद्दां खंय तरी नोटाचेर मारपाक जाय अशें दिसता. सो अशी आमकां एक आयज कागाळ पळोवपाक मेळ्ळी की तांकां नोटाचेर मारपाक लागून नोटा कोण तरी दियात म्हणून. सो अशें आयज घडलें. सो हेजेर कळटा की जी जागृताय म्हणजे इलेक्शना खातीर जे लोक भायर सरतात आतां जो मनीस नोटाक मारपाक सोदता तो मनीस एक वेळार घरा कडेन रावपाक शकतालो. जो मनीस नोटा ना म्हणून कंप्लेन करपाक सोदता तो मनीस एक वेळार आयज आपूण खंय तरी पिकनिकेक वयतलो नाल्यार खंय तरी भायर भोंवतलो हें करूंक शकतालो. पूण तो भायर सरोन तेणें आपल्याक नोटा ऑप्शन दिवना म्हणून तेणें जी आयज कागाळ केली. सो तेजेर कळटा की जे लोकांक जे आपलो वोटींग हो जो हक्क आसा त्या हक्काचे इम्पॉर्टंट कितें आनीक आपूण वोटींग करीन जाल्यार कितें जातलें हे जेन्ना कळटा आनी हें आयज गोंयभर पावलें शें दिसता. आनीक हेजे पेक्षा बरो जो टक्केवारी आसा ती झेडपी सारकी इलेक्शनाक हेजे पेक्षा बरी टक्केवारी मेळटली अशी आमी आशा धरतात. सर तुम्हाला अजून काही सांगायचं आहे? नाही आता 2027च्या म्हणजे एकंदरीत आपण म्हणतोय किंवा सगळ्या राजकीय पक्षांची तीच भूमिका असेल कारण प्रत्येक राजकीय पक्षानं ही निवडणूक म्हणजे 2027च्या विधानसभेची रंगीत तालीम स्वतःला चाचपून बघणं सत्ताधाऱ्यांनी गेल्या 3.5 वर्षात आपण काय केलेलं आहे हे स्वतःला समजून घेणं विरोधकांनी आपण काय करायला पाहिजे हे समजून घेणं अशा एकंदरीत म्हणजे 2027ची निवडणूक विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून या सगळ्या राजकीय पक्षांनी झेडपी निवडणूक लढवलेली आहे. आता यात कुणाला यश मिळतं समजा कदाचित मतदारांनी विरोधकांना या निवडणुकीच्या माध्यमातून जर कौल दिला असेल चान्स दिला असतील तर ते पुढची 1.5 वर्ष आणि चांगल्या पद्धतीनं काम करतील. मतदारांनी जर सत्ताधारीच पाहिजे अशी मतदारांची भूमिका असतील तर BJP अजून काहीतरी चांगलं काम करेल अजून काहीतरी नव्या योजना असतील. अशा सगळ्या गोष्टीनं म्हणजे प्रत्येक राजकीय पक्षानं स्वतःला जाणून घेणं चाचपून बघणं आणि 2027च्या निवडणुकीची तयारी करणं याच्यासाठी ही झेडपी निवडणूक अत्यंत महत्त्वाची होती आणि ती त्यांनी महत्त्वपूर्ण म्हणून त्यांनी ती प्रतिष्ठेची ठरवलं असं मला वैयक्तिक वाटतं. सो आता 27चे जे इलेक्शन आसा ते 27चे इलेक्शन ही झेडपीचो हो जो रिजल्ट आसा जो सोमराक येतलो तो रिजल्ट घेवन हे 27चे इलेक्शनान कशें वचपाचें आनी कशें कितें फुडें सरपाचें हें सगळें हेचेर सगळें लक्ष आसतलें. पूण जशें आमी पळयलें की फाटले फावट नुव्या मतदारसंघान
सॉरी नावेली मतदारसंघात आणि कुट्टाळे मतदारसंघात हे जे 2 झेडपी जाल्ले ते दोन्ही झेडपी दुसरी इलेक्शनाक जे आमदाराचे जे इलेक्शन जाले विधानसभेचे इलेक्शन जाले तितून ते आमदार म्हणून निवडून येयले. सो अशे आयज जे फाल्यां जिखून येतले तांकांय बी अशे हे आसतले चान्स आसतले की ते विधानसभेचे इलेक्शनाक ते हेजे पेक्षा बरें काम करून कित्याक विधानसभेचे जे मतदारसंघ असतात ते व्हडले असतात 2-2 झेडपीचे घेऊन एक मतदारसंघ असता. सो थंय ते आपले काम वाडोवन समज ते फुडली इलेक्शनाक विधानसभेचे इलेक्शनाक देवपाची तयारी करतात जाल्यारूय तांकां कशी कितें तयारी करपाची हें कळटलें आनीक हो अंदाज घेवन ते आतां फुडली इलेक्शनाचो हो जो ह्या इलेक्शनाचो जो मेन रिजल्ट आसा तो फुडली इलेक्शन कशें कितें जातलें आनी कशें कितें ठरतलें तेजेर सगळो आसतलो. तर आमच्या बरोबर स्टुडियोत आशिल्ले सिनियर करस्पॉन्डंट सिद्धार्थ कांबळी सर दैनीक गोमंतकाचे, त्याच बरोबर आमचे एसिस्टंट न्यूज एडिटर गौरेश गांवकर हांच्यांनी अभ्यासपूर्वक सध्या कशा तरेन हे झेडपी इलेक्शन जालेलें आसा, झेडपीचें वातावरण सध्या गोंयांत कशें आसा आनी निश्चित 22 तारखेक जो निकाल लागतलो तेन्नाच लोकांचो कौल जो आसा तो कळटलो आनी हाचेरूच विधानसभेची जी कितें तांची पूर्व तयारी आसा ती एक तशें तांच्यांनी सांगलां की ही एक सेमी फायनलूच कशी एक रंगीत तालीम जाका म्हणया विधानसभेची तेचेरूच तेंची फुडली रणनिती आसतले. निश्चित विरोधकांक खंय तरी कितें तरी शिकपा सारकी हातूंत कितें निश्चित लाभ जातलो अशें आमी मनान धरपाक जाय. भाजप तर आपली जी रणनिती तांची आसा कशें तेंचे जे मुद्दे आसात किंवा जी तेंची एक रणनिती आसा आपली तेंच्यांनी आखिल्ली आसा ती सोडिनासतना तेंच्यांनी निश्काळजीपणा दाखोवंक ना आनी त्याच हितून ते लढो दीत रावले. अशे सगळे ज्यो आतां घडामोडी गोंयांत घडटल्यो त्यो निश्चित आमकां ह्या 22 तारखेच्या निकाला उपरांत कळटल्योच. आतां रोखडेच आमच्या गोमंतकाचे तुमी बुलेटीन पळयात. अशाच अपडेटां खातीर पळयत रावात गोमंतक TV. हांव गोमंतक वाचतां. गोमंतकाची आक्रमक भुमिका गोंयकारपण राखपा खातीर हाचे खातीरूच गोमंतक वाचपाची गरज आहा. हांव वाचतां, तुमीय बी वाचात. आमचो गोमंतक मराठी पेपर